हाय फ्रेंड्स. आज मला मार्केटमध्ये एकदम मस्त पुदिना भेटलाय. आता तुम्ही म्हणाल पुदिना भेटलाय आणि ह्या काय दाखवतायत? तर मी पुदिना वापरून आज दाखवणार आहे रव्याचा ढोकळा. सुरुवात करताना आपण पुदिना तोडून घ्यायचा आहे. पुदिना तोडत असताना जी समोरची पानं आहेत ती घेताना आपण देठासोबतच तोडणार आहोत आणि नंतर जशी जशी मागची तोडू तेव्हा फक्त पानं अशा पद्धतीने आपण पुदिना तोडणार आहोत. पुदिना तोडताना आपल्याला काळजी घ्यायची आहे ती म्हणजे ज्या पानांना छिद्र वगैरे पडलेत अशी पानं घ्यायची नाहीत. काही पानं काळी पडलेली असतात अशी पण घ्यायची नाहीत आणि पिवळी पडलेली पण नाही. आपण इथे जो रवा वापरणार आहोत तो आपण बारीक घेतलेला आहे. 2 वाट्या बारीक रवा, 1.5 वाटी दही, 2 चमचे हरभरा डाळीचं पीठ, अर्धा चमचा साखर, 1 लसणाची पाकळी आणि 2 हिरव्या मिरच्या ज्यांचे आपण देठ काढून घेतलेत अशा 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. 1 चमचा तेल, 1 वाटी पुदिना आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एकूण 1.5 वाटी दही टाकून घ्यायचं. दही कसं लावायचं त्याचा व्हिडिओ मी आधी शेअर केलेला आहे. यातच पुदिना आणि कोथिंबीर, 1 वाटी, 2 हिरव्या मिरच्या थोडे तुकडे करून आणि 1 लसूण पाकळी हे सर्व वाटून घ्यायचं आहे. आपण हे सर्व साहित्य छान आता वाटून घेतलेलं आहे. आपल्याला हे एका गाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. आता आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये रवा भिजवून घेऊया. त्यात आपण हरभरा डाळीचं पीठ, तेल, साखर, आवडीनुसार मीठ हे सर्व टाकल्यानंतर बारीक केलेलं दही टाकून व्यवस्थित भिजवून घेणार आहोत. पाणी आपण एकदम सर्व टाकणार नाही आहे. थोडं थोडं करत आपण इथे पाणी वापरणार आहोत. एकूण आपण इथे 3 वाट्या पाणी टाकून घेणार आहोत. हे सारण आपण नंतर झाकून ठेवणार आहोत. त्याआधी आपल्याला पूर्ण सारणामधल्या व्यवस्थित गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. रवा भिजतोय तोपर्यंत आपण एका कुकरच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून त्याला व्यवस्थित सर्व बाजूने पसरवून घेणार आहोत. रवा भिजतोय तोपर्यंतच एका पसरट कढईत इथे मी स्टँड ठेवून त्यात 2 ग्लास पाणी टाकून त्यावर झाकण ठेवून त्याला छान वाफ आणणार आहे. साधारण 15 मिनिटं आपण इथे व्यवस्थित रवा भिजू दिला आहे. आता शेवटची स्टेप, साधारण 1 ते 2 चमचे पाण्यामध्ये आपल्याला फ्रूट सॉल्ट मिक्स करायचं आहे आणि ते या सारणात टाकून एकदा व्यवस्थित कालवून ते पूर्ण सारण या भांड्यात शिफ्ट करायचं. आता या कढईवरचं झाकण व्यवस्थित काढून घेऊन त्यात 1 ते 2 वेळा व्यवस्थित टॅप केलेलं हे भांडं ठेवून त्यावर एक दुसरं झाकण ठेवून होऊ द्यायचं. इथे मी सर्वात कमी पेटणाऱ्या शेगडीवर कढई ठेवलेली आहे. पहिले 5 मिनिटं मोठा गॅस आणि नंतर 15 मिनिटं कमी गॅसवर मी होऊ दिलं. आपला ढोकळा तयार आहे. बघा किती छान दिसतोय तो. रवा ढोकळा करताना आपल्याला भरपूर पेशन्स ठेवावे लागतात. तो व्यवस्थित थंड होऊ द्यावा लागतो. साधारण अर्धा ते पाऊण तास मी त्याला व्यवस्थित थंड होऊ दिलं आणि त्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने मी त्याला बाजूने आता सोडवून घेते आहे. तडक्यासाठी आपल्याला लागणार आहे मोहरी, लांब चिरलेल्या हिरव्या मिरच्या,
2 चमचे तीळ, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग. ढोकळा आपण व्यवस्थित सोडवून घेतलाय. आता आपण त्यावर एक डिश ठेवून तो व्यवस्थित काढून घेऊया. त्यासाठी पहिले एकदा आपल्याला व्यवस्थित टॅप करून घ्यायचंय. बघा किती सुंदर झालंय. खूपच मस्त. बघा किती छान जाळी आलेली आहे त्याला. ढोकळा तर आपला मस्त झालेलाच आहे. आता आपण मस्त तडका पण करून घेऊया. त्यासाठी आपण इथे 4 ते 5 चमचे तेल टाकून घेतोय. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये मोहरी आपली छान तडतडली की त्यात आपण मिरच्या टाकून घेणार आहे. नंतर तीळ टाकल्यावर ते थोडे उडू शकतात. मग कढीपत्ता आणि शेवटी आपण हिंग टाकून घेणार आहोत. म्हणजे तडका एकदम मस्त होतो. इथे मी तडका एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेतला आहे. तो आपण व्यवस्थित या ढोकळ्यावर पसरवून घेणार आहोत. वाव. मी इथे जे तीळ वापरलेले आहेत ते छान गावरान तीळ वापरलेले आहेत. कढीपत्ता सुद्धा फ्रेश घ्यायचा. चला आता मी तुम्हाला हा ढोकळा छान कट करून दाखवते. मला माहिती आहे तुमच्या तोंडाला एकदम पाणी सुटलेलं आहे. तुम्ही सुद्धा हा लवकर करून बघा. पुदिना टाकल्यामुळे त्याला एक स्वतःची चव छान आलेली आहे. इथे मी तुम्हाला ही रेसिपी शेअर करण्याआधी मी स्वतः ही रेसिपी भरपूर वेळा ट्राय केली आणि एकदम छान परफेक्ट माप सांगितलेला आहे. तर हा झटपट होणारा रवा ढोकळा लवकर करून बघा. तुम्हाला मी यातलं एक पीस दाखवते. झटपट होणारा हा रवा ढोकळा तुम्ही लवकर करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलवर क्लिक करा. म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. लवकरच भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.